वेगवेगळे विषय करतायत. मी सांगू इच्छितो, इथं बाहेरची माणसं आणली जात आहेत सध्या, ज्यांना इथं कोण ओळखत नाही अशी. उद्या इथं काय घडलं सावंतवाडीत तर त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील. इकडचे जे PI असतील ही त्यांची जबाबदारी आहे. ही तालुक्यातले बाहेरची माणसं कोण आहेत, कोण कोण आहेत का, ही कोणी चेहरे ओळखीचे दिसत नाहीये. आणि इथं सावंतवाडी शहरात हे शांत शहर आहे, सुंदर शहर आहे. उद्या सकाळी या काही गोष्टी झाल्या तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील. सगळी हॉटेल्स पोलिसांनी चेक करावीत. इथं 3-3, 4-4 दिवस कोण येऊन थांबलेत आणि कचरासाठी थांबलेत, ही हॉटेल सुद्धा पोलिसांनी चेक करावीत. घरात घुसून घरातील महिलांना पुढे घेऊन त्यांचे फोटो काढणे जबरदस्तीने आणि ते फ्लॅश करणे, हे विषय सर्रास सावंतवाडीत भारतीय जनता पार्टीकडून चालू आहेत. तेव्हा या गोष्टी कुठेतरी पोलिसांनी थांबवाव्यात, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ.